ठीक आहे. तर लास्ट सेशनला आपण पॉवर क्वेरी एडिटर मधून ट्रान्सफॉर्मेशन टॅब बघितली होती. हाऊ टू यूज दी or how to perform the various transformation. Okay. Let's say if I open the query editor today. तर याच्यामध्ये नेक्स्ट टॅब आहे ऍड कॉलम. ओके, आता एक नवीन कॉलम ऍड करायचा असेल क्वेरी एडिटर मध्ये, तर विथ रिस्पेक्ट टू दॅट तुम्हाला इथं काय ऑप्शन्स दिलेले आहेत. तर हे वाले ऑप्शन्स आपण आज एक्सप्लोर करणार आहे. ठीक आहे. So let's say this is the data. What is this data? Sales data. Okay, let's keep this aside. ठीक आहे. मी अनदर डेटा सेट लोड करतो. Instead of this, नवीन पॉवर BI ची फाईल घेऊन आपण वर्क स्टार्ट करू. लेट्स ओपन दी फाईल. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल मी ही फाईल ओपन केली आणि आता याच्यामध्ये जर मी डेटा कनेक्ट केला तर देन वी विल सी हाऊ टू ऍड दी न्यू कॉलम्स. आणि लेट मी सिलेक्ट दिस ॲज अ प्रोजेक्ट. ठीक आहे. तर पॉवर BI मध्ये डेटा लोड करायच्या आधी जर तुम्हाला एखादा नवीन कॉलम डेटा सेट मध्ये क्रिएट करायचा असेल तर पॉवर क्वेरी एडिटर मध्ये ते फीचर आहे. ओके, आणि याच्यामध्ये वेगवेगळे वेज आहेत. डिफरंट वेज किंवा डिफरंट ऑप्शन्स आपण म्हणू शकतो की कॉलम क्रिएट करण्यासाठी. ओके, द फर्स्ट ऑप्शन आहे कॉलम फ्रॉम एक्झाम्पल फ्रॉम सिलेक्शन. ओके, इट्स अप टू यू व्हॉट नीड्स टू डू. ओके, लेट्स से माझ्याकडे हा सेल्स टेबल ऑर्डर डेट आणि ह्याच्यामध्ये ऑर्डर डेट आहे आणि ह्याच्या बेसिसवरती जर मला एक नवीन कॉलम क्रिएट करायचा आहे, नवीन कॉलम क्रिएट करायचा मला ह्याच्यातून इयर एक्स्ट्रॅक्ट करायचा आहे. ओके, तर हा फ्रॉम एक्झाम्पल म्हणजे मी म्हटलं फ्रॉम सिलेक्शन. ओके, फ्रॉम सिलेक्शन म्हटलं आणि इथं फक्त तुम्हाला तुम्ही डबल क्लिक केलं एक नवीन कॉलम इट विल ऍड. ओके, इथं तुम्ही एक नवीन कॉलम ऍड केलेला आहे ज्या वेळेस तुम्ही फ्रॉम सिलेक्शन म्हणता. ओके, लेट मी क्लिक ऑन दिस कॅन्सल वन्स अगेन. ठीक आहे. ड्रॉपडाऊन वरती क्लिक केलं त्याच्यानंतर मी म्हटलं फ्रॉम सिलेक्शन. ओके, फ्रॉम सिलेक्शन म्हटल्यानंतर जर तुम्ही इथं कॉलम वन मध्ये येऊन त्याच्यावरती डबल क्लिक केलं तर हे सगळे ऑप्शन्स येतात तुम्हाला. तुम्ही त्याच्यामधून काय एक्स्ट्रॅक्ट करू शकता इच्छिता. ओके, आता डेट आहे तर त्याच्यामधून तुम्ही इयर मंथ डेज इन मंथ जे जे ऑप्शन्स आपण बघितले विथ रिस्पेक्ट टू डेट ट्रान्सफॉर्मेशन ते सगळे तुम्ही इथे डायरेक्टली सिलेक्ट करू शकता. आणि फक्त एक एक्झाम्पल तुम्हाला द्यायचं आहे. मी म्हटलं 20 व्हॉट इज माय डेट. सो इट्स 2003. ओके, मी म्हटलं इयर फक्त 2003. एक सिंगल एक्झाम्पल द्या आणि एंटर म्हणा. इट विल परफॉर्म दी सेम ऑपरेशन फॉर ऑल दी रोज. सगळ्या रो साठी होईल. ठीक आहे. आणि फायनल झालं की लेट्स से ओके, तर तुमचा एक नवीन कॉलम ऍड होईल. दिस इज द वन वे टू ऍड दी कॉलम. ठीक आहे. त्याच्यानंतर सपोज तुम्हाला एक कस्टम कॉलम क्रिएट करता. कस्टम म्हणजे बाय परफॉर्मिंग सम कॅल्क्युलेशन अँड ऑल, स्टील दॅट इज पॉसिबल. ठीक आहे. आता मी कस्टम कॉलम मध्ये मी फॉर एक्झाम्पल आता माझ्याकडे डेटा आहे आणि डेटा सेल्स अमाऊंट आहे, त्याच्यानंतर प्रोडक्शन कॉस्ट आहे. ओके, टोटल प्रोडक्ट कॉस्ट आहे, टॅक्स अमाऊंट आहे आणि फ्रेट आहे. फॉर एक्झाम्पल मला प्रॉफिट कॅल्क्युलेट करायचं. फॉर एक्झाम्पल मला प्रॉफिट कॅल्क्युलेट करायचं आहे. तर मी म्हटलं टोटल सेल्स अमाऊंट मायनस प्रोडक्ट कॉस्ट आणि मायनस टॅक्स अमाऊंट.
तर या पद्धतीचं कॅल्क्युलेशन पण तुम्ही करून इथं एक नवीन कॉलम क्रिएट करू शकता. ओके, टू हॅव दी कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू इन पॉवर क्वेरी एडिट. ओके, मी म्हटलं कस्टम, तर मी म्हटलं इथं कस्टम आणि त्याला नेम देतो कस्टम प्रॉफिट म्हणून. ओके, कस्टम प्रॉफिट. ठीक आहे. त्यानंतर इथं तुम्हाला फॉर्म्युला डिफाईन करावा लागतो. की फॉर्म्युला, इट सेज फॉर्म्युला इज इनकम्प्लीट. तर जे काही कॉलम्स तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत ते कॉलम सिलेक्ट करा. पहिला तो कॉलम सिलेक्ट करा, त्याच्यानंतर इन्सर्ट म्हणा. ठीक आहे. ऑन नेक्स्ट लाईन तुम्ही ऑपरेटर यूज करू शकता. ओके, मायनस मी म्हणलं टोटल प्रोडक्ट कॉस्ट इन्सर्ट केली. फाईन. त्याच्यानंतर मला ह्याच्यातून टॅक्स अमाऊंट मायनस करायचं. तुम्ही मायनस केलं आणि फक्त इथून म्हणजे टॅक्स अमाऊंटचा जो कॉलम आहे तो सिलेक्ट केला आणि लेट्स से इन्सर्ट. ओके, या पद्धतीनं इन्सर्ट केलं आणि ही पैसे ओके, तर त्याचं कॅल्क्युलेशन होऊन अकॉर्डिंगली तुम्हाला व्हॅल्यू रिटर्न केली जाईल. ओके, दिस इज अनादर एक्झाम्पल. ठीक आहे. त्याच्यानंतर एक फंक्शन तुम्हाला क्रिएट करायला आलो करतो क्रिएटर, तर तो पार्ट आपण फंक्शनचा अदर ऑप्शन्स एक्सप्लोर करून झाल्यानंतर बघूया. ठीक आहे. तर नेक्स्ट आहे कंडिशनल कॉलम. आता कंडिशन बेस्ड कॉलम म्हणजे काय, तर सपोज सेल्स अमाऊंट आहे, या सेल्स अमाऊंटच्या बेसिसवरती तुम्हाला एखादा कॉलम टॅग नावाचा सेल्स टॅग, वेदर द सेल्स इज हाय और लो. ओके, जसं एक्सेल मध्ये आपण ई पेल्स यूज करू शकत होतो आणि टू डिराईव्ह दी टू रिटर्न दी सम व्हॅल्यूज, टू डिराईव्ह सम टॅग्स और फ्लॅग्स. ओके, तर त्या काइंड मध्ये तुम्ही इथं ऑपरेशन म्हणजे कंडिशनल कॉलम क्रिएट करू शकता. ओके, दिस इज व्हॉट माय व्हॅल्यूज. तर लेट्स सी व्हॉट अँड ऑल व्हॅल्यूज इट हॅज. सो व्हॉट इज द रेंज ऑफ व्हॅल्यूज. सपोज ही रेंज आहे आणि लेट मी से मला हाय सेल्स किंवा लो सेल्स, ऍव्हरेज सेल्स या टाईप मध्ये जर एखादा नवीन कॉलम क्रिएट करायचा असेल विच विल रिटर्न मी द व्हॅल्यू. ओके, म्हणजे कंडिशनल स्टेटमेंट तुम्हाला लिहायचं आहे टू क्रिएट दी न्यू कॉलम, राईट. तर एक्सेल मध्ये आपण इफ एल्स यूज करतो. इथं तुम्हाला डायरेक्टली एक इंटरफेस दिलाय, ग्राफिकल इंटरफेस दिलाय. कंडिशनल कॉलम वरती क्लिक करा, कॉलम नेम द्या. ओके, मी म्हटलं सेल्स टॅग. ओके, तुम्ही सेल्स फ्लॅग म्हणा, वॉट एव्हर यू वॉन्ट यू कॅन सिलेक्ट. त्यानंतर इफ मध्ये आल्यानंतर मी पहिला सिलेक्ट केलं सेल्स अमाऊंट. इफ द सेल्स अमाऊंट इज, पहिला कॉलम सिलेक्ट केला की तुम्हाला ऑपरेटर सिलेक्ट करायला लागतो की व्हॉट इज युअर कंडिशनल ऑपरेटर. आता कंडिशनल ऑपरेटर काय, इज ग्रेटर दॅन और इज इक्वल टू, लेट्स से इफ आय से इज ग्रेटर दॅन और इज इक्वल टू, मी म्हटलं 3000. ओके, इथं तुम्ही व्हॅल्यू पण एंटर करू शकता. एखादा पॅरामीटर्स क्रिएट केले असतील तर पॅरामीटर्स पण यूज करू शकता. ओके, किंवा एखादा कॉलम पण सिलेक्ट करायचा असेल तर कॉलम पण सिलेक्ट करू शकता. इट्स फाईन. मी व्हॅल्यू एंटर केली 3000. जर ही कंडिशन ट्रू असेल तर व्हॉट इट शुड सेल्स. ओके, आयदर 1 2 3 और म्हणजे नंबर, इट कॅन रिटर्न दी नंबर और टेक्स्ट. इट्स अप टू यू की तुम्हाला काय रिटर्न करायचं आहे. तर मग मी म्हटलं इथं आउटपुट काय पाहिजे, म्हणजे ही जर कंडिशन ट्रू असेल तर तुम्हाला आउटपुट काय पाहिजे. तर आउटपुट मला पाहिजे फॉर एक्झाम्पल हाय सेल्स. ओके, ही आउटपुट आहे. ठीक आहे. आणि जर हे नसेल तर मी म्हटलं लो सेल्स. ओके, तर इथं बघा एल्स, इफ आणि एल्स एखाद्या प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये पण जसं इफ एल्स असते त्या स्टाईलमध्ये इथं तुम्हाला इफ एल्स दिलाय. फक्त कोड लिहायची गरज नाही, कोड विल जनरेट ऑटोमॅटिकली, राईट. एम क्वेरी कोड विल जनरेट ऑटोमॅटिकली. फक्त तुम्हाला ही स्टेप परफॉर्म करायची. ओके, मी म्हटलं लो सेल्स. ओके, फाईन. हाय सेल्स आणि लो सेल्स या दोनच टॅग आपण क्रिएट करतोय. मी म्हटलं ओके. बघा एक नवीन कॉलम क्रिएट होईल आणि त्याच्यामध्ये दोनच व्हॅल्यू असतील, हाय सेल आणि लो सेल, राईट. जर तुम्ही इथं जाऊन बघितलं तर बघा इथं तुम्हाला इफ एल्स काइंड स्टेटमेंट दिसते, राईट. इफ देन एल्स, राईट. हा सिंटॅक्स आहे. तर तो स्टेटमेंट ऑटोमॅटिकली क्रिएट होतो. आपल्याला डिफाईन करायची गरज आहे का नाहीये. पण तुम्हाला इथून चेंज करायचं असेल तर तुम्ही चेंज करू शकता. इन्स्टेड ऑफ 3000 तुम्ही 2000 केलं तर इट इज फाईन. चेंजेस आर ऍक्सेप्टेड, राईट. तुमचं व्हॅल्यूज अकॉर्डिंगली चेंज होतील. हे झालं एक कंडिशन. जर मला मल्टिपल कंडिशन द्यायचे असतील तर येस, दॅट इज ऑल्सो पॉसिबल.
आता तुम्हाला सेम कॉलम किंवा सेम स्टेप जर एडिट करायचे असेल तर इथं सेटिंग आयकॉन येतो. अप्लाइड स्टेप मध्ये सेटिंग आयकॉन येतो. ओके, तर ह्या सेटिंग आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही परत ती विंडो ओपन करू शकता आणि इथं ऍड क्लॉज नावाचं बटन आहे. ऍड क्लॉज, इथून तुम्ही काय करणार, इथून तुम्ही नवीन क्लॉज, क्लॉज म्हणजे कंडिशन, नवीन कंडिशन ऍड करणार. ओके, नाव इट सेज एलसी. जर पहिली कंडिशन ट्रू नसेल, ओके, इफ युअर अमाऊंट इज नॉट ग्रेटर दॅन लेट्स से 3000. Okay, if it is not greater than 3000, then it should come and check the next condition. Again I will say, okay, if the sales amount is greater than or equal to, right, 2000, then I will say average sales. Okay, average sales, fine. तर असे टॅग्स क्रिएट करायचे. अजून तुम्हाला कंडिशन ऍड करायचे तर तुम्ही इथं ऍड क्लॉज म्हणू शकता. लाईक दिस यू कॅन ऍड एन नंबर ऑफ क्लॉजेस. याला काय लिमिट नाहीये, राईट. तर मी काय करतो, मी फक्त 3च टॅग ऍड करतो. ओके, आणि मी म्हटलं सेल्स अमाऊंट इज इक्वल्स टू ग्रेटर दॅन, ओके, एबीसी, आणि मी म्हटलं 1000. ओके, आणि इथं म्हटलं मग मी लो सेल्स. ठीक आहे, हा टॅग आहे. आणि इफ द सेल्स अमाऊंट इज लेसर दॅन, ओके, लास्टला जर 1000 पेक्षा कमी असेल तर आता आपण 3 गोष्टीसाठी पहिला फिल्टर तुम्ही लावला, म्हणजे पहिली कंडिशन दिली की इफ द अमाऊंट इज ग्रेटर दॅन 3000. व्हॉट इफ द अमाऊंट इज लेसर दॅन 3000, त्याच्यासाठी तुम्ही नेक्स्ट कंडिशन लावली. परत व्हॉट इफ द अमाऊंट इज लेसर दॅन 2000 ऑल्सो, तर तुम्ही त्याच्यासाठी थर्ड कंडिशन लावली. ठीक आहे, पण जर ह्या तिन्ही कंडिशन फॉल्स होतील, इफ नन ऑफ द अबोव कंडिशन इज ट्रू, तर त्या केसमध्ये काय रिटर्न करायला पाहिजे, तर त्या केसमध्ये इट रिटर्न्स दी एल्स पार्ट. ओके, एल्स पार्ट म्हणजे जर तुमची अमाऊंट, सेल्स अमाऊंट 1000 पेक्षा कमी असेल तर इट विल से बॅड सेल्स. ओके, या पद्धतीने तुम्ही कंडिशन क्रिएट करू शकता. मी म्हटलं ओके. ओके, आणि आता जर बघितलं तर इथं 4 टॅग्स दिसतील तुम्हाला, 4 टॅग्स. सो लेट्स लोड दी प्रोजेक्ट. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही एक कंडिशनल कॉलम, ओके, दिस इज जस्ट वन एक्झाम्पल, इट डिपेंड्स व्हॉट यू वॉन्ट्स टू डू. ठीक आहे, पण मोस्टली व्हॉट आय ऑब्झर्व की हे जे नवीन कॉलम वगैरे ऍड करायचा आहे तो क्वेरी एडिटर पेक्षा डॅक्स यूज करून करणं इझी आहे. ओके, तर इवन मी पण मोस्टली डॅक्स यूज करूनच करतो. डॅक्स आपण बघणार आहे आफ्टर दी मॉडेलिंग अँड व्हिज्युअलायझेशन. ठीक आहे, तर दॅट इज लास्ट पार्ट ऑफ पॉवर बी आय, डॅक्स. त्याच्या आधी व्हिज्युअलायझेशन बघायचं, त्याच्या आधी आपल्याला मॉडेलिंग बघायचं आहे, व्हॉट इज मॉडेलिंग अँड ऑल, आणि क्वेरी एडिटर आपण बघतोय. ठीक आहे, त्याच्यानंतर सपोज इंडेक्स कॉलम तुम्हाला क्रिएट करायचा आहे. इफ यू वॉन्ट्स टू ऍड द रो नंबर्स, ओके, तर तुम्ही रो नंबर पण ऍड करू शकता. तुम्हाला 0 पासून स्टार्ट व्हायला पाहिजे, 1 पासून स्टार्ट व्हायला पाहिजे, तर इट विल स्टार्ट दी नंबर्स स्टार्टिंग फ्रॉम फर्स्ट रो. ठीक आहे, तुम्ही डिफाईन केल्यानुसार. जर लेट्स से इफ यू वॉन्ट टू कस्टमाइज दिस, तर तुम्ही काय करा, इथून जाऊन जो सेटिंगचा आयकॉन आहे अप्लाइड स्टेप मध्ये, त्याच्यावरती क्लिक करा आणि तुम्ही स्टार्टिंग नंबर डिफाईन करू शकता. मी म्हणलं 100. त्याच्यानंतर इन्क्रीमेंट तुम्ही डिफाईन करू शकता 10, आणि अकॉर्डिंगली इट विल क्रिएट दी नंबर्स. ठीक आहे, तर या पद्धतीनं एक नवीन कॉलम पण ऍड करता येतो. ओके, जर एखादा कॉलम तुम्हाला डुप्लिकेट करायचा असेल तर तुम्ही त्याच्यावर या कॉलमला सिलेक्ट करून त्याच्यावरती राईट क्लिक करा. इथं डुप्लिकेट कॉलमचा ऑप्शन आहे, किंवा इथं जाऊन पण तुम्ही डुप्लिकेट म्हटलं तर इट विल क्रिएट अ कॉपी ऑफ दॅट कॉलम. मग या कॉपीवरती तुम्ही अदर जे काय ऑपरेशन परफॉर्म करायचे ते परफॉर्म करू शकता फॉर द ट्रायल पर्पज. किंवा नवीन कॉलम ज्यावेळेस आपण क्रिएट करतो त्यावेळेस एखादं स्पेसिफिक रिझननी क्रिएट करतो. ओके, तर डुप्लिकेट कॉलम क्रिएट करण्यासाठी पण तुम्हाला इथं ऑप्शन आहे. त्याच्यानंतर ओके, जर एखादा ट्रान्सफॉर्मेशन परफॉर्म करायचं असेल, मी म्हटलं सेल्स टॅग, हे जे सगळे टॅग्स आहेत हे मला अप्पर केस मध्ये पाहिजे. आता मी बघा, हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहेत विथ रिस्पेक्ट टू टेक्स्ट, हे सगळे ट्रान्सफॉर्मेशन आपण ट्रान्सफॉर्म टॅब मध्ये पण बघितले. विथ रिस्पेक्ट टू डेट, विथ रिस्पेक्ट टू नंबर, हे सगळे ट्रान्सफॉर्मेशन. मग इथं रिपीटेड काय आहे, जर तुम्ही ऍड कॉलम मधून ते ट्रान्सफॉर्मेशन किंवा ते ऑपरेशन परफॉर्म केलं तर इट विल
ऍड द न्यू कॉलम विथ द ट्रान्सफॉर्म्ड व्हॅल्यूज. ठीक आहे. मी जर ट्रान्सफॉर्म टॅब मध्ये जाऊन इथं जाऊन एबीसी मध्ये म्हणलं अप्पर केस, तर याच कॉलमला इट विल अपडेट, याच कॉलमवरती ते चेंजेस होतील. पण लेट्स से मला या कॉलमवरती चेंजेस न करता मला एक नवीन कॉलम क्रिएट करायचा, तर मी इथं येईल आणि इथं म्हणेल अप्पर केस. ओके, तर तुम्ही बघू शकता ओरिजिनल तुमचा जो सेल्स टॅगचा कॉलम आहे तो ऍज इट इज आहे, आणि त्याच्यानंतर एक नवीन कॉलम क्रिएट झाला अप्पर केस नावाचा, आणि त्याच्यामध्ये तुमचे जे सेल्स टॅग आहेत ते स्टोअर केले. ओके, दॅट इज वॉट द डिफरन्स. अदरवाइज हे सगळे ऑपरेशन्स आपण ऑलरेडी डिस्कस केलेले आहेत. राईट, जस्ट ट्राय. But remember, only difference is that if you select these operations from the add column tab, it is going to create the new column. ठीक आहे, एक नवीन कॉलम क्रिएट करून तुम्हाला त्याचं जे काही ट्रान्सफॉर्मेशन पाहिजे ते परफॉर्म करून तुम्हाला एक नवीन कॉलम मिळेल. ओके, दिस इज व्हॉट दी ऍड कॉलम ऑप्शन्स. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये एक ऑप्शन आहे इनवोक कस्टम फंक्शन. एक तुम्ही स्वतःचं फंक्शन पण डिफाईन करू शकता आणि युझिंग दॅट फंक्शन, ठीक आहे, तुम्ही युझिंग दॅट फंक्शन तुम्ही काय करू शकता, तर सिम्पली क्रिएट दी कॉलम्स. ओके, इट इज व्हेरी इझी. पण आता त्याच्या आधी समजून घेऊया फंक्शन काय, व्हॉट इज मीन बाय फंक्शन. ओके, जर प्रोग्रामिंग लँग्वेज वगैरे माहित असेल तर इट इज इझी टू अंडरस्टँड व्हॉट इज फंक्शन, बट इफ यू डोंट नो द प्रोग्रामिंग लँग्वेज देन लिटल बिट कन्फ्युजिंग. ठीक आहे, थोडंसंच. आता फंक्शन म्हणजे काय असतं, तर एक ब्लॉक ऑफ कोड असतो. फंक्शन म्हणजे एक ब्लॉक ऑफ कोड असतो, जो कोड ऍज अन बंच सिक्वेन्सने एक्झिक्यूट केला जातो. ठीक आहे, आणि फंक्शनचं यूज काय असतं, तर एकदा तो कोड लिहिला की तुम्ही तो कोड नंबर ऑफ टाइम्स यूज करू शकता, नंबर ऑफ टाइम्स यूज करू शकता. फॉर एक्झाम्पल, तुम्ही वी लुकअप फंक्शन एक्सेल मध्ये यूज करता. ओके, त्याच्यासाठी जो कोड आहे तो एकदाच लिहिलेला आहे, पण आपण किती वेळा वी लुकअप अप्लाय करू शकतो, राईट, एन नंबर ऑफ टाइम्स. तर ते एक फंक्शन आहे, त्याच्या बॅकएंडला एक प्रोग्रामिंगच आहे. ठीक आहे, तसंच त्या टाईपमध्ये एक फंक्शन जर तुम्हाला क्वेरी एडिटर मध्ये क्रिएट करायचं असेल तर तुम्ही क्रिएट करू शकता. ठीक आहे, आणि दॅट इज व्हॉट युअर पर्पज टू क्रिएट फंक्शन फर्स्ट. आणि जे फंक्शन आपण स्वतः ऍज अन युजर डिफाईन करतो त्याला युजर डिफाईन्ड फंक्शन म्हणतात. इव्हन आपण एसक्यूएल मध्ये पण फंक्शन क्रिएट करायचं बघितलं होतं, हाऊ टू क्रिएट फंक्शन. ओके, आता फंक्शनचं काय असतं, तर फंक्शन ऑलवेज रिटर्न वन व्हॅल्यू. ओके, इट ऑलवेज रिटर्न्स वन व्हॅल्यू, एक सिंगल व्हॅल्यू रिटर्न करता आफ्टर परफॉर्मिंग द व्हॅल्यू कॅल्क्युलेशन. राईट, मला इथं त्याच टाईपमध्ये फंक्शन क्रिएट करायचं. तर फंक्शन क्रिएट करायचं म्हणजे कसं करायचं, तर इवन ह्याच्यामध्ये एसक्यूएल मध्ये पण आपण बघितलं होतं, एक फंक्शन जर तुम्ही डिफाईन केलं एक फंक्शन नावाने, ठीक आहे, फंक्शन नावाने, त्याच्यानंतर तुम्ही नेम दिलं फंक्शनचं, आणि त्याच्यामध्ये तुम्ही पॅरामीटर्स पास करत होते, राईट, P1 P2 P3, आणि हेच पॅरामीटर आपण यूज करत होतो इथं कॅल्क्युलेशनला, आणि लास्टला आपण डिफाईन करत होतो रिटर्न. ओके, लास्टला डिफाईन करतो रिटर्न, आणि आफ्टर कॅल्क्युलेशन जी काय व्हॅल्यू असेल ती, तर त्या स्टाईलमध्ये फक्त लिहिण्याची थोडीशी पद्धत वेगळी आहे. ओके, इथं तुम्हाला फंक्शन वगैरे डिफाईन करावं लागत नाही, तसं वर्ड यूज नाही करावं लागत. सिम्पली हा जो ब्लँक एरिया आहे क्वेरी मध्ये त्याच्यावरती राईट क्लिक करा आणि न्यू क्वेरी म्हणा. त्याच्यामध्ये येऊन इथे ब्लँक क्वेरीचा ऑप्शन आहे, तो ब्लँक क्वेरी सिलेक्ट करा. ओके, मी ब्लँक क्वेरी सिलेक्ट केली. आता तुम्हाला जर फंक्शन डिफाईन करायचं असेल तर काय करायचं, इज इक्वल टू पहिला यूज करायचं. इज इक्वल टू, इथं तुम्हाला नेम वगैरे द्यायची गरज नाही फंक्शनसाठी, किंवा फंक्शन कीवर्ड लिहायचा आहे असं नाही. त्याच्यानंतर इथं तुम्ही ब्रॅकेट घ्या, आणि ब्रॅकेट नंतर तुम्हाला एक इज इक्वल टू अँड ॲरो सिम्बॉल हे यूज करावं लागतं. ओके, दिस इज वॉट द रिटर्न स्टेटमेंटचा सिम्बॉल आहे हा. ओके, असं लिहिल्यानं काय होतं, तर इथं लिहिलेलं रिटर्न होतं. ओके, रिटर्न. ठीक आहे, आता लेट्स से
फॉर एक्झाम्पल जे आपण मग प्रॉफिट कॅल्क्युलेट केलं होतं तेच आपण इथं कॅल्क्युलेट करून बघणार आहे. ठीक आहे. तर मी म्हटलं याच्यामध्ये आता ऑब्विसली कॅल्क्युलेशन करायच्या आधी तुमच्याकडे पॅरामीटर पाहिजे. राईट. पॅरामीटर मी म्हटलं इथं मला पहिल्यांदा सेल्स असेल, सेल्स ही अमाऊंट आहे. त्याच्यानंतर किंवा सेल्स अमाऊंट हा पॅरामीटर आहे पहिला. त्याच्यानंतर लेट मी से प्रोडक्ट कॉस्ट. प्रोडक्ट कॉस्ट ओके. जे सजेशन येते ते सोडून द्या, दॅट इज नॉट युजफुल. आणि मी म्हटलं टॅक्स ओके अमाऊंट. ठीक आहे. एक सिंपल 3 पॅरामीटर्स घेतलेत. ओके. हे इथं एबीसीडी पण घेऊन मी तुम्हाला शो करू शकत होतो, पण काय गरज नाही. ह्याच्यामध्ये पण आपण सिम्पली अरिथमॅटिक ऑपरेशनच परफॉर्म करणार आहे. आणि मी म्हटलं की हा जो फंक्शन आहे ह्याच्यामध्ये काय कॅल्क्युलेशन व्हायला पाहिजे, तर ह्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन व्हायला पाहिजे सेल्स अमाऊंट मायनस प्रोडक्ट कॉस्ट मायनस टॅक्स अमाऊंट. प्रोडक्ट कॉस्ट मायनस टॅक्स अमाऊंट. ठीक आहे. एवढं कॅल्क्युलेशन व्हायला पाहिजे. मी म्हटलं एंटर. ओके लेट मी म्हटलं एंटर. ओके इट सेज function definition. Yes, it is correct. But why? Sales AMT. Okay, instead of this measure A, B आणि C यूज केलं तर, आणि लेट्स से A plus B, okay, plus C, control V, एंटर. राईट. तर या पद्धतीनं फंक्शन वर्क होत. ठीक आहे. मी फक्त पॅरामीटर्सचे नेम चेंज केले. इन्स्टेड ऑफ दिस मी म्हटलं आता A मायनस B मायनस C. ओके. ते नेम्स इट सेज सम एरर विथ दॅट नेम. ओके. तर चेक करावं लागेल वाय दॅट हॅपन्स. ठीक आहे. पण मी काय केलं इथे ए बी सी हे पॅरामीटर डिफाईन केले आणि मी म्हटलं ए मध्ये 10. ओके. आता बघा कॅल्क्युलेशन परफॉर्म होते का. बी मध्ये मी म्हटलं 5. राईट. ए मायनस 5 होईल. ए मायनस बी म्हणजे काय 10 मायनस 5 रिमेनिंग. त्यानंतर मी म्हटलं -2. ओके. सी पण मायनस होते ना, तर -2. 5 -2 3. राईट. आउटपुट बघा इनवोक केलं, यू आर गेटिंग द आउटपुट ॲज अन 3. राईट. म्हणजे हे फंक्शन काम करतंय. येस इट इज वर्किंग. आता हे जे फंक्शन आहे हे फंक्शन तुम्ही एखादा नवीन कॉलम क्रिएट करण्यासाठी यूज करू शकता. यू कॅन यूज these functions to create the to call these functions to create the new column. ठीक आहे. आता सेम फंक्शन इथं आहे. ओके. वन्स अगेन आय विल क्रिएट वन मोर फंक्शन. लेट मी. ठीक आहे. डिलीट दिस. इनवोक जे केलं होतं फर्स्ट फंक्शन ते. Not sure this is syntax is correct. Okay, but let's say sales amount, but there is no issue with AMT. Okay, sales amount, then cost, product, and then tax amount. ओके. या पद्धतीने सपोज माझ्याकडे व्हॅल्यूज आहेत. मे बी मी रिटर्न मध्ये लिहिताना रिटर्न मध्ये यूज करताना इनकरेक्ट स्पेलिंग यूज केले असेल. अदरवाइज रिझन नाहीये. देर इज नो रिझन टू थ्रोन एरर फॉर दिस. कंट्रोल व्ही. राईट. ठीक आहे. तर नाव दिस वर्किंग. ओके. मे बी आधी मी इथं पॅरामीटर जो डिफाईन केला होता त्याच्यात आणि ह्याच्यामध्ये काहीतरी डिफरन्स असेल सेल्स अमाऊंट मध्ये, त्याच्यामुळं तो एरर. इन्स्टेड ऑफ मी डिबग करण्यापेक्षा नवीन क्रिएट करणं किंवा
रिटाईप करणं प्रिफर करतो सगळ्यात पहिला. छोटी गोष्ट असेल तर डिबग करायला जास्त वेळ जातो. ओके, इझिली काही आपल्या चुका असतात पण इझिली आयडेंटिफाय नाही होत. ठीक आहे, आता हे जे फंक्शन आहे ह्याला मी रिनेम करतो. ओके, लेट्स से रिनेम केलं मी आणि मी म्हटलं प्रॉफिट नावाचं फंक्शन आहे. ओके, आता हे जे फंक्शन आहे हे फंक्शन मी एखादा नवीन कॉलम क्रिएट करण्यासाठी कसं इन्व्होक करू शकतो. तर इथं तुम्हाला ऍड कॉलम मध्ये इन्व्होक फंक्शन नावाचा ऑप्शन आहे. इन्व्होक फंक्शन, मी याच्यावरती क्लिक केलं, इन्व्होक फंक्शन. ओके, त्याच्यानंतर इथं कस्टम तुम्हाला जे काही नेम द्यायचं ते प्रॉफिट बाय फंक्शन. प्रॉफिट बाय फंक्शन, आता हे फंक्शन आपण एकदाच डिफाईन केलंय पण तुम्ही कितीही वेळा युज करू शकता. त्याच्यानंतर फंक्शन क्वेरी मी इट आस्क. ओके, तर मी म्हटलं प्रॉफिट नावाचं फंक्शन. कुठली क्वेरी आहे तर प्रॉफिट नावाची फंक्शन. इथं बघा, इथं तुम्हाला विचारतं की पॅरामीटर्स साठी तुम्ही कॉलम सिलेक्ट करा. पॅरामीटर्स मी म्हटलं पहिला सेल्स अमाऊंट. सेल्स अमाऊंट साठी मी सपोज फॉर एक्झाम्पल सेल्स कॉलम सिलेक्ट केला, सेल्स अमाऊंट वाला सिलेक्ट केला. त्याच्यानंतर मी म्हटलं कॉलम नेम. ओके, इथं येऊन तुम्हाला ऑप्शन आहे बघा, व्हॅल्यू एंटर करायची की कॉलम नेम. मी कॉलम नेम सिलेक्ट करतो आणि इथं जाऊन मी म्हटलं टोटल प्रोडक्ट कॉस्ट. ओके, आणि त्याच्यानंतर टॅक्स अमाऊंट, कॉलम नेम टॅक्स अमाऊंट. फक्त मी काय केलं, कॉलम सिलेक्ट केलं, नथिंग डिफरंट. ठीक आहे, फक्त कॉलम्स सिलेक्ट केलं आणि लेट मी से ओके. तर बघा, सेम अमाऊंट इथं जी मिळत होती नॉर्मली जे आपण कस्टम कॅल्क्युलेशन केलं होतं तीच अमाऊंट इथं पण मिळत आहे. राईट, काहीच डिफरन्स नाहीये. तुम्ही एंटायर कॉलम चेक करून बघा, देर विल नॉट बी एनी डिफरन्स. तर बोथ द वेज आर सेम. ठीक आहे, तुम्ही कसंही ऑपरेशन परफॉर्म करू शकता. यू कॅन क्रिएट दी फंक्शन अँड देन परफॉर्म. बट फंक्शनचा काय यूज आहे तर एव्हरी टाइम. ओके, नाव ह्याच्यामध्ये जर असे खूप सारे डेटा सेट तुम्ही लोड केले ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉफिट कॅल्क्युलेशन करायचं आहे, जर तुम्ही कस्टम कॉलम ऑप्शन यूज केला तर तुम्हाला प्रत्येक वेळेस इथं जाऊन तुम्हाला ते कॉलम्स ड्रॅग करून वगैरे परफॉर्म करावं लागेल. त्याच्याऐवजी एकदा फंक्शन क्रिएट केलं की यू कॅन यूज दॅट फंक्शन एनी नंबर ऑफ टाइम्स. कधी पण यूज करू शकता, किती पण वेळा. ओके, मी म्हटलं परत इनवोक फंक्शन. ओके, आणि इथं आलो प्रॉफिट, तर तुम्ही परत कॉलमचा असाइन करा आणि कॅल्क्युलेशन परफॉर्म करू शकता. तर फंक्शन काय असतं, तर फंक्शन राईट वन्स यूज मेनी टाइम ब्लॉक ऑफ कोड असतो. पण फंक्शन तोपर्यंत एक्झिक्यूट नाही होत जोपर्यंत तुम्ही त्याला कॉल नाही करत. ओके, अनटिल अनलेस तुम्ही जोपर्यंत त्या फंक्शनला कॉल नाही करत तोपर्यंत तुमचं फंक्शन एक्झिक्यूट नाही होणार. ठीक आहे, तर एवढेच ऑप्शन्स आहेत इन विथ रिस्पेक्ट टू ऍड दी न्यू कॉलम्स. न्यू कॉलम आणि ह्याच्यामध्ये मग तुम्हाला काही इन्फॉर्मेशन एक्सट्रॅक्ट करायचे आहे, ती इन्फॉर्मेशन एक्सट्रॅक्ट करून जे नवीन कॉलम क्रिएट होतील. नंबर कॉलम असेल तर त्याच्यावरती काय ऑपरेशन परफॉर्म करायचं असेल तर ते ऑपरेशन परफॉर्म करून. ओके, ट्रिगोनोमेट्रिक असेल, राउंडिंग असेल, काही इन्फॉर्मेशन ऑड इव्हन चेक करायचं असेल तर तुम्ही इथून चेक करू शकता. इव्हन इफ यू गो अँड सिम्पली से साइन, तर साइन वरती क्लिक केलं तरी पण तुम्हाला पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, +1 -1 या स्टाईलमध्ये एक नवीन कॉलम क्रिएट होईल. ओके, सो दिस इज ऑल अबाउट दी क्रिएटिंग न्यू कॉलम इन पॉवर बीआय क्वेरी एडिटर. ठीक आहे, त्याच्यानंतर इकडे आलो मी नेक्स्ट टॅब मध्ये, व्ह्यू टॅब. ओके, आता ह्याच्यामध्ये काय आहे तर ह्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला कॉलमची क्वालिटी चेक करण्यासाठी, कॉलम डिस्ट्रीब्युशन किंवा कॉलम प्रोफाईल चेक करण्यासाठी काय ऑप्शन्स आहेत. ओके, तर लेट्स से इथं आपल्याला एक फॉर्म्युला बार दिसतोय. ओके, व्ह्यू मध्ये ऑब्व्हियसली तुम्हाला काय शो करायचं, ह्याच्यामध्ये काय नाही शो करायचं. हा जो फॉर्म्युला बार आहे त्याच्यामध्ये तुम्ही एम क्वेरीचा कोड यूज करू शकता. तो फॉर्म्युला शो करायचा की नाही करायचा, इट्स अप टू यू. मी याला अनटिक केलं तर तुम्ही तो हाईड करू शकता. ओके, राईट साईडला जे क्वेरी पेन दिसत आहे, क्वेरी सेटिंग पेन, राईट, हे वाला पेन जर तुम्हाला हाईड करायचं असेल तर इथं येऊन व्ह्यूज मध्ये येऊन क्वेरी सेटिंग वरती जर क्लिक केलं तर दॅट पेन विल बी ऑल्सो हिडन. त्यानंतर इथं मोनोस्पेस्ड म्हणून ऑप्शन आहे, फक्त फॉन्ट स्टाईल चेंज होईल. ओके, नथिंग विल हॅपन. फॉन्ट जी काही फॉन्टची स्टाईल आहे ती स्टाईल फक्त चेंज होईल.
अदरवाइज एव्हरीथिंग विल रिमेन सेम. ठीक आहे. तुम्हाला जर कॉलम क्वालिटी ऍड करायची असेल, म्हणजे या कॉलम मध्ये ज्या व्हॅल्यूज आहेत त्या किती व्हॅल्यूज व्हॅलिड आहेत, आता हे कसं चेक केलं जातं, हाऊ धिस वर्क्स. ओके. आता त्याच्यासाठी काय आहे, तर त्याच्यासाठी सिम्पली व्हॅलिड, एरर आणि एमटी हे तीन. आता जर तुमचा सेल ब्लँक असेल, त्याच्यामध्ये कुठलीच व्हॅल्यू नसेल, तर दॅट सेल विल बी कन्सिडर्ड इन एमटी. ओके. एखादा सेल आहे ज्याच्यामध्ये एरर आहे, म्हणजे सपोज तुमचा हा कॉलम आहे ज्याचा डेटा टाइप इंटिजर डिटेक्ट झालाय, पण काही ठिकाणी काही कॅरेक्टर्स आहेत, लेट्स से ए बी सी डी आहे, ते तुमचं कन्वर्ट होत नाहीये नंबर मध्ये, 1 2 3 मध्ये, ऑब्व्हियसली होणार नाहीये. तर त्या ठिकाणी इट विल से एरर, क्वेरी एडिटर विल से एरर, आणि तो जो एरर आहे तर तो तुम्हाला इथं इन केस ऑफ, इन द टर्म्स ऑफ पर्सेंटेज. ओके. अदरवाइज किती पर्सेंट, ओके, आफ्टर सबस्ट्रॅक्टिंग नंबर ऑफ पर्सेंटेज फ्रॉम 100 फॉर एरर अँड एमटी, ह्याच्यासाठीचे जे काही पर्सेंटेज असतील ते सबस्ट्रॅक्ट केल्यानंतर जे काही रिमेनिंग असेल ते तुमचं व्हॅलिड असेल. म्हणजे तुम्हाला फक्त इथं एक समरी मिळते की हाऊ मेनी व्हॅल्यूज आर व्हॅलिड फ्रॉम दॅट कॉलम, हाऊ मेनी पर्सेंटेज ऑफ व्हॅल्यूज आर देअर विच हॅज एरर. ठीक आहे. त्याच्यानंतर सपोज कॉलम क्वालिटी झाली, तर कॉलम क्वालिटी नंतर लेट्स से मला कॉलम डिस्ट्रीब्युशन चेक करायचं आहे. ओके. तर तुम्ही कॉलम डिस्ट्रीब्युशन पण चेक करू शकता. व्हॉट इज कॉलम डिस्ट्रीब्युशन, तर एक काइंड ऑफ बार चार्ट, म्हणजे तुमच्या व्हॅल्यूजचं जे व्हेरिएशन आहे ते व्हेरिएशन इथे तुम्हाला रिप्रेझेंट केलं जाईल. आता इथं आपण फक्त बघू शकतो की एकदम स्मॉल व्हॅल्यू पासून हायेस्ट व्हॅल्यू ची एक रेंज आहे. राईट. तर मग त्याच्यामध्ये तो बार रिप्रेझेंट करतो की बाबा किती व्हॅल्यूज आहेत, 15 आहेत, ओके, 1% डिस्टिंक्ट आहेत. तर या टाईपमध्ये युनिक किती आहेत, काय आहे, त्याच्यानंतर तुम्हाला युनिक व्हॅल्यू, डिस्टिंक्ट व्हॅल्यू मिळते. आता ह्याच्यामध्ये युनिक आणि डिस्टिंक्ट मध्ये काय डिफरन्स आहे, युनिक अँड डिस्टिंक्ट मध्ये काय डिफरन्स आहे. राईट. अगेन, युनिक म्हणजे जी व्हॅल्यू वन टाइम अपियर होते, वन टाइम अपियर्स, एकदाच असते ती व्हॅल्यू, ती व्हॅल्यू रिपीट कुठेही नाही झालेली. दॅट इज व्हॉट युअर युनिक व्हॅल्यू. ओके. आणि तुम्ही म्हणता डिस्टिंक्ट काय आहे, तर डिस्टिंक्ट म्हणजे सिम्पली, ओके, युनिक प्लस, युनिक व्हॅल्यूज तर आहेत तुमच्या त्या डिस्टिंक्ट मध्ये काउंट होतात, प्लस सपोज एक व्हॅल्यू आहे जी 2 वेळा अपेअर होते, त्याच्या अगेन्स्ट, म्हणजे आफ्टर रिमुव्हिंग दी डुप्लिकेट, जो काही काउंट राहील एक्सेप्ट दी युनिक व्हॅल्यूज, तर तो काउंट इथं कन्सिडर केला जाईल. काउंट आफ्टर रिमुव्हिंग डुप्लिकेट्स, डुप्लिकेट. तर ज्या व्हॅल्यू डुप्लिकेट आहेत, कॉलम मध्ये 2 वेळा 3 वेळा रिपीट होत आहेत, त्या व्हॅल्यू युनिक मध्ये कन्सिडर केल्या जात नाहीत. ओके. त्या व्हॅल्यू डिस्टिंक्ट मध्ये कन्सिडर केल्या जातात. दिस इज व्हॉट द डिफरन्स ऍक्च्युअली इन बिटवीन दी डिस्टिंक्ट अँड युनिक. राईट. बघा इथं बघू शकता 468 व्हॅल्यू डिस्टिंक्ट व्हॅल्यूज आहेत आणि त्याच्यामध्ये 193 युनिक व्हॅल्यूज आहेत. त्याचं मिनिंग असं आहे की या कॉलम मध्ये 193 व्हॅल्यू अशा आहेत ज्या व्हॅल्यू कधीही कुठेही रिपीट झालेल्या नाहीयेत. ओके. पण 468 व्हॅल्यूज अशा आहेत ज्या युनिकच आहेत. ओके. काइंड ऑफ युनिक, बट येस, त्या व्हॅल्यू मध्ये डुप्लिकेसी, म्हणजे त्या व्हॅल्यूज रिपीट झालेल्या असू शकतात. ओके. रिपीट झालेल्या असू शकतात. दिस इज व्हॉट दी युनिक अँड डिस्टिंक्ट. ठीक आहे. त्याच्यानंतर मी म्हटलं कॉलम प्रोफाईल. ओके. तुम्हाला अजून डिटेल समरी एखाद्या कॉलमची जर व्ह्यू करायची असेल, तुम्ही ऑर्डर वरती क्लिक केलं, तुम्ही समरी इथं बघू शकता. स्टॅटिस्टिक, समरी स्टॅटिस्टिक म्हटलं जातं की इट शोज की काउंट ऑफ व्हॅल्यूज, ओके, एरर, हाऊ मेनी एम्प्टी व्हॅल्यूज आर देअर, हाऊ मेनी एरर्स आर देअर, how many distinct values are there, how many unique values are there, what is the minimum value, what is the maximum value, and what is the average, what is the average. तर या पद्धतीने तुम्हाला कॉलम स्टॅटिस्टिक शो केलं जातं. ओके. टू चेक दी कॉलम क्वालिटी. ओके. टू चेक दी कॉलम क्वालिटी.
त्याच्यानंतर इथं तुम्हाला गो टू कॉलमचा ऑप्शन आहे. जर एडिटर मध्ये तुम्हाला एखाद्या कॉलमला जम्प करायचा आहे तर मी इथं जाऊन त्या कॉलमवरती फक्त कॉलम सिलेक्ट करून लेट मी से ओके. ओके म्हटलं की तो कॉलम सिलेक्ट होईल. तसं तुम्ही कुठलाही कॉलम सिलेक्ट करू शकता. ज्यावेळेस तुमच्याकडे खूप सारे कॉलम्स असतात त्यावेळेस तुम्ही इथे येऊन ट्रान्सफॉर्म डेटा येऊन ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन गो टू कॉलम पण ऑप्शन सिलेक्ट करू शकता. ओके पॅरामीटर्स लेट से ऑलवेज आलो. ओके पॅरामीटर आलोच करायचे की नाही करायचे दॅट इज व्हॉट युअर कन्सर्न. ठीक आहे. त्याच्यानंतर ॲडव्हान्स क्वेरी एडिटर. ॲडव्हान्स क्वेरी एडिटर बद्दल आपण जाणून घेतलं होतं आधीच. होम टॅब मध्ये पण तो ऑप्शन आहे ॲडव्हान्स क्वेरी एडिटरचा आणि इथं व्ह्यू मध्ये पण आहे. तुम्हाला एम लँग्वेज जे काय ट्रान्सफॉर्मेशन आपण त्या स्पेसिफिक क्वेरीवरती म्हणजे तो जो काही डेटा सेट आहे त्याच्यावरती परफॉर्म केलंय ते ऑपरेशनचे जे काही स्टेप्स आहेत त्या स्टेप्स तुम्ही इथं व्ह्यू करू शकता. इफ यू वॉन्ट टू मेक द चेंजेस टू दिस स्टेप्स तुम्ही इथून चेंजेस पण करू शकता. जसं की मी मग तुम्हाला सांगितलं की कंडिशनल कॉलम क्रिएट करताना जे काही आपण कंडिशन यूज केली तर 3000च्या ऐवजी 2000 ह्या ज्या व्हॅल्यूज आहेत ह्या व्हॅल्यू तुम्ही इथून पण चेंज करू शकता. नो इश्यूज. आणि त्याच्यानंतर चेंजेस झाल्यानंतर डन म्हणा. ओके तर इट विल मेक दी चेंजेस अकॉर्डिंगली. ठीक आहे. त्याच्यानंतर क्वेरी डिपेंडन्सी. ह्या ज्या क्वेरीज आहेत त्या क्वेरी एकमेकावरती कशा डिपेंड आहेत काय आहे. ओके त्याच्यामध्ये काय डिपेंडन्सी आहे का तर तो वाला व्ह्यू इथं क्रिएट केला जाईल. ओके सोर्स कुठला आहे तर हा वाला सोर्स आहे. ह्याच्यामधून हे जे काही सोफार टेबल्स आपण लोड केलेले आहेत ते म्हणजे कुठल्या सोर्स मधून कोणता डेटा येत आहे ते आपण क्वेरी डिपेंडन्सी मध्ये बघू शकतो. ओके सो दिस इज अबाउट दी क्वेरी एडिटर. ठीक आहे. क्वेरी एडिटर आपण आधी पण डिस्कस केलं होतं इन केस ऑफ एक्सेल ऑल्सो.